नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी फणसाच्या बियाचा ठेचा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर ही फणसाचे बी घेतलेले आहेत बघा, बिया तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या घ्यायच्या। मला ना ह्या बने कमीच भेटल्या, त्यामुळे हे चटणी भी छान लागते आणि ठेचा चांगला लागतो, भाजी पण चांगली लागते। हे जे कसं सीजनमध्ये हे सगळ्या गोष्टी खाऊन घ्यायला पाहिजे, आपल्या शरीरासाठी चांगले असतात। हिरवी मिरची बघा, ह्यात बिन तिखटाची थोडी आणि तिखटवाली थोडीशी आहे, मी भाजून घेतलेली आहे, बिन तेलाची भाजलेली आहे। कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, एक छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची 2 कांड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एक 25 ते 30 पानं असतील। हे शेंगदाणे बघा मी खरपूस भाजून घेतलेले आहेत, जेवढे साल निघेल तेवढे काढलेले आहेत, जास्त काढलेले नाही आहेत। मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि आपल्याला तेल लागणार आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। मी बघा गॅस चालू केला आणि त्याच्यावर एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण हे बी भाजून घ्यायचं। बघा आता चूल जर असेल ना, तर चुलीत जर ही जर बी भाजलं ना, तर एक तर छान लागतं चवीला, खरपूस असं मऊ असं आतनं भाजतं बी चांगलं आणि हे खायला पण चांगलं लागतं। तर आता आपल्या इथं काही चूल नाही आहे, त्यामुळे ह्या गॅसच्या जाळीवर आपण भाजून घेऊयाला। एकदम फिरवून चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, कारण ही जर भाजलं ना चांगलं तर पुरणासारखं लागतं आतून, आणि ह्याचा जर ठेचा आहे ना एकदम एक नंबर चवीला होतो। तर आता आपण हे सगळं बी हलवून भाजून घेऊया। तर गॅस बघा स्लो केलेला आहे आणि नुसतं आपण असं ही बी बघा भाजतले, वेळ लागत नाही, चुलीत तर लगेच भाजतं, पण आता ह्या गॅसवर जाळीवर मी भाजते, तसं आपण हलवून त्याला आपण कसं शेंगा भाजतो अशा टाईपमध्ये भाजून घ्यायचं आहे। तर मी आता अशामध्ये भाजून घेते, पण आतपर्यंत भाजलं पाहिजे बघा, असं भाजून घ्यायचं आपल्याला। बघा आता हे अशा पद्धतीने आपण भाजून घ्यायचं। तर मी गॅस बंद करते। आता ही वरचा जी कवर असतो ना, हा पूर्ण जळून जातो आणि आतपर्यंत बघा असं भाजायला लागलं की नाही, तर याचा फटफट आवाज येतो, मग हे आतपर्यंत चांगलं भाजतं। तर असं करपल्यामुळे तुम्ही म्हणू नका आत भाजलं असेल, तर हलवून असं चांगलं भाजून घ्यायचं। तर आता ही थंड झाल्यानंतर आपण सोलून घेऊया। हे बघा असे आपले कसे बदाम कसे लागतात असे लागतात बघा, हे आतपर्यंत भाजतात आणि असं सोलायचे त्याला। बघा हे बघा असं हातानं चुरलं की नाही तर वरचं काळं कवच निघतं। हे थोडंसं असं आतमध्ये जरी जरा काळं असलं तर असं आपण नकानं किंवा असं सुरीनं थोडंसं खरडून काढायचं, नाही खरडलं तरी ते काही खराब लागत नाही बघा, पण हलवत राहा। बघा किती छान असं निघतात, हे एकदम बदामासारखं लागतं। आणि जर हीच गोष्ट जर चुलीत जर तुम्ही भाजली की नाही, चुलीच्या आरावर किंवा कोळशावर, तर हे खायला लय छान लागतं बघा। तर बघा अशा पद्धतीने मी हे किती सोलून घेतलेलं आहे, बघा किती चांगलं निघाले हे। आणि हे कसं या वेगवेगळ्या गोष्टींना खाण्यात असावे, त्या पोरांना पण माहीत असावं बाबा ह्याचं हे बनतं, की ह्याची भाजी बनते, की हे खाल्लं पाहिजे। आपण फणसाची तर भाजी खातो, पण हे गोष्टी कोण फेकून देतं, कोण खातं। तर बघा ह्याचं वरचं कवच कसं निघालेलं आहे। तर आता हे एवढं निघाले बघा। तर ह्याचा आपण ठेचा बनवायला सुरुवात करूया। तर आता बनवायला सुरुवात करूया। तर हे जे बी आहे ना, हे मी सगळं घेतलेलं आहे, तरी 25 एक बी आहेत हे। तर आता हे आपण खलबत्त्यात टाकून घेऊया। आता तुम्हाला मी ह्याचं सांगते बघा, मी आता हे खलबत्त्यात टेचले। तर तुम्ही म्हणाल की खलबत्ता नाही आहे, तर तुम्ही काय करा माहिती आहे, मिक्सरला कमी जास्त करून करायचं बघा, लगेच चुरा होतोय त्याचा बघा, असं आहे का, कारण आत भाजलं की नाही की हे एकदम पुरणासारखं असतं, मस्त चव असते बघा ह्याला। तर आता आपण हे थोडंसं आबडधोबड टिचून घेऊया ह्याला। बघा आता मी तुम्हाला दाखवते, मी आबडधोबड कुटून घेतलेलं आहे। बघा हे असं होतं। आता तुम्ही म्हणाल की हे काळं झालेलं आहे, पण काळं बिळं काय नाही आहे, हे जे थोडंसं आपण भाजताना थोडं एक साईडला कुठं थोडंसं साधारण जरी काळं झालं ना, तर हे टेचल्यानंतर ह्याचा कलर असा होतो, तर त्याला काय नाही, ह्याची चव इतकी छान लागते ना। आता आपण ह्यात बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर आता आपल्याला बघा ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकायची। तर ही देशी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, फुलं आलेली कोथिंबीर आहे, चांगली भेटली, मग ही कोथिंबीर पण टाकूया। का तर फणसाचं ना बी थोडंसं गरम असतं। तर ह्यात आपण कोथिंबीर टाकली, पुदिना टाकणार आहे, पुदिना पण थंड असतो बघा। आणि कढीपत्ता शरीरासाठी बघा, कढीपत्ता पण चांगला असतो, आपल्या चटणीची चव वाढेल। 1 गड्डी लसूण आहे हा, आणि 1 चमचा बारकं जिरं आहे। आता हे सगळं आपल्याला कुटायचं आहे बघा, जास्त बारीक असं कुटायचं नाही आहे, मिक्सरला जरी तुम्ही केलं तर आबडधोबड तुम्हाला करायचं आहे।
आता हे मी पहिलं कुटून घेते, नंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि मिरची टाकून घेऊया. बघा आता हे मी चांगलं कुटलेलं आहे, तर एकजीव झालेलं आहे. ह्याचं एवढंसंच मी कुटलं आहे, तर ह्याचा इतका छान असा वास येतोय ना, तुम्हाला दाखवते कसं झालं हे. तर बघा हे असं होतं. हे जेवताना जर तुम्ही थोडं जरी खाल्लं ना ताटाला लावून, तर एकदम छान लागतं. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आता कोणता पण आपण ठेचा बनवतो, चटणी बनवतो, तोंडी लावण्याचा प्रकार थोडासा तिखट असायला पाहिजे. आणि हे तिखट तुम्हाला बाधिकार नाही आहे का, तर मी ह्याच्यामध्ये पुदिना टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. तर त्यामुळे कुठलीही गोष्ट तुम्हाला जर पित्त असेल तर जळजळ करणार नाही, ॲसिडिटी असली तरी पण जळजळ करणार नाही. ह्या गोष्टी ना थोड्याशा आपल्या मनानं टाकायचा प्रयत्न करायचा. जरी नसेल तुमच्याकडं कढीपत्ता म्हणा, पुदिना म्हणा, तर आपण भाजी आणायला गेलो ना, तर 2 काड्या मागितल्या ना, कोथिंबीर घेतल्यावर तर ती लोक देतात. तर आपण आणायचं त्यांच्याकडून थोडंसं नीट करून, जर फ्रीजमध्ये ठेवलं तर व्यवस्थित राहतं. तर बघा हे कुटलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. आता ही जी रेसिपी दाखवली ही आपल्या, आता जर मी बनवली तर तुम्ही बनवाल, भरपूर लोक बनवतील, वेगवेगळी तुमची मुलं बनवतील. तर ही पुढे जातील, सगळ्याला माहिती होतं आणि सगळे बनवून खातात. एखाद्याला असं मला वाटतं तुम्ही पण हे असं काहीतरी बनवून खात असाल तर मला तुम्ही कमेंट करा. जर ह्याच्यामध्ये पण तुम्ही जर वेगळं काय करत असाल तरी पण मला कमेंट करा. मला आवडतं असं काय काय बनवून खायला घालायला, तर तुम्ही मला सांगा. तर हे सगळ्यांपर्यंत पोचते आपली रेसिपी. तर प्रयत्न करा सगळ्यांपर्यंत पोचवायचा. आणि तुम्ही जर बेल आयकॉन जर क्लिक केलं नसेल तर बेल आयकॉन क्लिक करा, कारण मेसेज येतात की ही रेसिपी आहे का, ती रेसिपी काय. तर मला असं वाटतं तुम्ही लोकांनी बेलवर क्लिक नाही केलेलं, तर तुम्ही त्याच्यावर करा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, माझा एक लतिका निंबाळकर असा चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा. त्यात पण मी वेगवेगळं व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन आणि घरातलं साहित्य दाखवायचा प्रयत्न करेन. तर हे आपण असं चांगलं कुटून घेऊया. बघा आता ही सगळं एकजीव केलेलं आहे मी, ह्यात सगळं टाकलेलं आहे. आता कसं हेच आपण तुम्ही जर मिक्सरला जर केलं ना तर थोडं चवीमध्ये फरक पडेल. तर तुम्ही सगळ्यांनी बघा खलबत्ता घ्यायचा प्रयत्न करा, कुठे कसा भेटतो कसा काय. आता ह्या खलबत्ता माझी कडे बरेच वर्षाच्या ह्या जुन्या वस्तू आहेत त्या, कारण 30-35 वर्षाच्या ह्या वस्तू आहेत त्या, त्यामुळे मी नाही सांगू शकत आता तुम्हाला कुठे भेटतात. आता नवीन मुंबईमध्ये जर बोलला तुम्ही तर तुरबा म्हणून एक आहे, तिकडे असं साहित्य भेटते बघा सगळं. त्यांना मी विचारलं होतं की तुम्ही असं कुणाला पाठवू शकता का इथून, नाही पाठवणार बोलले, आम्ही इथं येऊनच घ्यायला लागेल, नाहीतर मी पण तुम्हाला पाठवून दिली असते. तर बघा हे आपलं कुटून झालेलं आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करते. कढई बघा गरम करत ठेवली, तर त्यात आपण तेल टाकून घेऊया. तर बघा तेल पण थोडं टाकायचं, आपण जास्त नाही तेल टाकायचं. तर बघा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कडक गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. तर हे बघा गरम झालं की गॅस बारीक करायचा. जर तस फास्ट गॅसवर जर तुम्ही केलं की नाही तर खाली लागायचं हे होतं, खाली लागतं. त्यामुळे बघा हे बघा किती छान असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये चव एक नंबर बरं का ह्याची. ही बऱ्याच वर्षापासून ना माझी बहीण कोकणामध्ये राहते, त्यामुळे ना ह्या अशा गोष्टींना मला भरपूर माहिती आहे. त्यांच्याकडे फणस वगैरे असे भरपूर गोष्टी असतात खायला. तर हे चांगलं परतून घेते बघा मी. हे ना एकसारखं बघा 5 ते 10 मिनटं ना बारीक गॅसवर परतून घ्यायचे आहे. मग हे ह्यात बघा तुम्ही म्हणाला तर कोथिंबीर आहे, पुदिना आहे, कढीपत्ता आहे, तर खराब होईल. ही गोष्ट जास्त खराब होत नाही आहे. एक 8 दिवस तुमचं हे असंच राहणार. फक्त तुम्ही परतायचा प्रयत्न करा, चांगलं गडबड करून परतू नका. मग बघा ह्याची चव किती लागते आणि ही बनवून बघा तुम्ही. तर आता ही मी 2 ते 3 मिनटापेक्षा जास्त झालेलं आहे परतून, कारण आपण या सगळ्या गोष्टी भाजलेल्या आहेत. जर तुम्हाला ही जर ठेचा जर आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.